नमस्कार. मी सुलभा माणकेश्वर, आशीर्वाद सायकोथेरपी अँड ट्रेनिंगची संचालिका. गेली 12 वर्ष एक सायकोथेरपिस्ट म्हणून प्रॅक्टिस करते. आशीर्वादच्या माध्यमातून आतापर्यंत आपण मानसोपचारांबरोबरच मेंटल हेल्थ अवेअरनेसची काही वर्कशॉप्स आणि ट्रेनिंगही कंडक्ट केलेली आहे. पण झालं असं की आतापर्यंत जे लोक हजर असायचे किंवा ज्यांनी ही वर्कशॉप्स केलेली आहेत त्यांच्या पुरतीच, त्या ग्रुप पुरतीच मेंटल हेल्थ अवेअरनेस ही मर्यादित होतं. मला असं वाटलं की आत्ताची परिस्थिती बघता जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे. मेंटल हेल्थ अवेअरनेस किंवा मानसिक स्वास्थ्याबद्दल थोडीशी अजून जागृती होणं गरजेचं आहे. प्रत्येक घरामध्ये खरं तर एखादा काउन्सिलर असायला हवा, हे स्वप्न होतं माझं, म्हणून ट्रेनिंग चालू केलेली. पण काय होतं की त्या ग्रुपपर्यंतच मर्यादित होतं. म्हणूनच युट्यूब हे एक अतिशय मोठं माध्यम आहे आणि त्या माध्यमातून तुमच्याशी मी संवाद साधणार. शारीरिक स्वास्थ्याकडे लोकांचा कल वाढत चाललाय, मेंटेन करण्याकडे. खूप छान आहे, उत्तमच आहे ते. मानसिक स्वास्थ्याकडेही अधिक जागरूकतेने आपण जर बघितलं तर मला असं वाटतं की मानसिक प्रॉब्लेम्स तर कमी होतीलच, मानसिक स्वास्थ्य नीट होईलच, पण त्याचबरोबर शारीरिक जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना, व्याधी आहेत, त्याही खूप कमी व्हायला मदत होईल. काय होतं, आपल्याला जर ताप आला तर आपण नॉर्मली काय करतो की घरी एखादा दिवस आपण बघतो की ताप का आलाय, घरच्या काही उपायांनी बरा होतोय का बघतो, नाहीतर दुसऱ्या दिवशी सरळ डॉक्टरांकडे जातो. डॉक्टरांना सांगतो लक्षणं काय आहेत, त्या लक्षणांवर डॉक्टर औषध देतात आणि आपला ताप बरा होतो. मग ह्याच्यामध्ये काय होतं ना की शारीरिक व्याधी आहे, ताप ही शारीरिक व्याधी आहे, त्याची लक्षणं आपल्याला माहिती असतात आणि त्याच्यामुळे आपण डॉक्टरांना ते सांगू शकतो की ही लक्षणं आहेत आणि मग त्याच्यावर आपण औषध घेऊन बरे होतो. मानसिक स्वास्थ्य बिघडल्याची काय लक्षणं असतात हेच जर माहिती नसेल तर, आतापर्यंतच्या अनुभवावरनं मला असं वाटतं की लोकांच्या 3 कॅटेगरीज असतात. पहिली कॅटेगरी म्हणजे की ज्यांना लक्षणं काय आहेत हेच माहिती नसतं, ज्याला आपण अवेअरनेस नाही असं म्हणतो. म्हणजे साधारण कुठलाही मानसिक प्रॉब्लेम आला, मग तो स्ट्रेस असेल, एन्झायटी असेल, डिप्रेशन असेल, बऱ्याच काही अजून आहे, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूया. पण या एक साधारण सर्वसाधारण प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याबद्दल काय असतं, त्याची लक्षणच माहिती नसतात. मग जर लक्षणच माहिती नसतील तर माणूस उपचार घेणार कसा? दुसरी कॅटेगरी मी बघितलेली आहे याच्यामध्ये की त्यांना लक्षणं माहिती असतात. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे ऍक्सेप्टन्स नाही आहे. आता ऍक्सेप्टन्स नाही म्हणजे आतापर्यंत खंबीर असलेल्या माणसाला कधीच प्रॉब्लेम्स काही येणार नाहीत, कारण त्याचं इम्प्रेशन किंवा त्याची इमेज लोकांच्या समोर अशी असते. त्याच्यामुळे त्या इमेजमध्ये तो जगत असल्यामुळे तोही हे विचार करतो, अरे मलाही प्रॉब्लेम्स होऊच शकत नाही, मी अगदी साधी गोष्ट हँडल करू शकत नाही. आणि असं असल्यामुळे काय होतं, तो सतत त्या गोष्टींचं स्ट्रगल करत राहतो आणि या स्ट्रगलमुळे होतं काय, प्रॉब्लेम जास्त वाढत जातो, कुठेही ऍक्सेप्टन्स नसतो म्हणून. तिसरा एक कॅटेगरी मी बघितलेली आहे याच्यामध्ये की ज्यांना अवेअरनेस आहे, ज्यांना लक्षणं माहिती की नाही या गोष्टीला क्लिनिकल डिप्रेशन किंवा या गोष्टीला आपण काहीतरी वेगळं मानसिक प्रॉब्लेम हा आहे हे एवढं त्यांना कळत असतं. त्यांना ऍक्सेप्टन्स पण असतो की नाही या गोष्टी होत आहेत मला. पण तिसरा मुद्दा येतो याच्यामध्ये ना की मग काय करायचं, मग कोणाला भेटायचं, कोणाला अप्रोच करायचा हे त्यांना माहिती नसतं किंवा कळत नसतं. त्याच्यामुळे 3 कॅटेगरीजल्या माणसांना मी आतापर्यंत बऱ्याच वेळा भेटलेली आहे. त्यांना वेळोवेळी जसं हवा तसा गायडन्स देता आलेली आहे आणि त्याच प्रकारचा गायडन्स आपण या व्हिडिओनंतर देणार आहोत. हे व्हिडिओ बघितल्यानंतर थोडे जरी मानसिक स्वास्थ्याकडचे विचार लोकांचे बदलले तरीही हे व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश सफल झाला असं म्हणू शकेन मी. सध्या चर्चा आहे डिप्रेशनबद्दल. डिप्रेशन हा मानसिक आजार आहे हे आजपर्यंत बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण बऱ्याच जणांना असं वाटतं की ज्यांना आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी मिळालेल्या आहेत त्या लोकांना डिप्रेशन येऊ शकत नाही. मानसिक आजारांबद्दल काही गैरसमज किंवा चुकीच्या धारणा समाजामध्ये प्रचलित आहेत. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे मानसिक आजार हा कधीच बरा होत नाही. तर असं अजिबात नाही आहे. मानसिक आजारही शारीरिक आजाराप्रमाणेच बरा होऊ शकतो, पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि ती व्यक्ती व्यवस्थित काम करू शकते आणि आपलं जीवन जगू शकते. दुसरं ह्याच्यामध्ये चुकीची धारणा अशी असते की मानसिक आजार हे काही स्पेसिफिक वयामध्ये होता किंवा स्पेसिफिक स्टेटसच्या लोकांना होता. तर असं काही नाही आहे. कुठल्याही वयामध्ये मानसिक आजार होऊ शकतो आणि मानसिक आजारासाठी कुठलाही सोशल स्टेटस किंवा स्त्री आहे का पुरुष आहे का लहान मुलं आहे असा भेदभाव नसतो. सगळ्यात मोठा एक भाग असतो की लोक काय म्हणते, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक, आहे की नाही. कसं असतं ना, जेव्हा तुम्हाला मानसिक आजाराची काही लक्षणं दिसतात तेव्हा जर योग्य वेळी उपचार घेतले तर तो आजार वाढत नाही. शारीरिक आजारांमध्ये तुम्ही करता, जर का तुम्हाला डायबिटीस डिटेक्ट झाला
तर तुम्ही घरीच राहता का? डॉक्टरांना दाखवत नाही का? दाखवता ना. मग याचाच अर्थ आपल्याला डायबिटीस कमी करण्याकरता आपण जे प्रयत्न करतोय तसेच प्रयत्न आपण मानसिक आजार कमी करण्याकरता का नाही घेऊ शकत? कारण का? तर लोक काय म्हणतील. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण थोडंसं बाहेर पडलं पाहिजे. ह्या व्हिडिओमधनं थोडेसे जरी विचार आपण बदलू शकलो मानसिक स्वास्थ्याबद्दलचे, तरीही हा व्हिडिओ सक्सेसफुल झाला असं मी म्हणू शकेन निश्चित. आता डिप्रेशनबद्दल जेव्हा बोलतोय तेव्हा डिप्रेशनची लक्षणं काय असतात, त्याची कारणं काय असतात आणि त्याच्या उपाययोजना काय असतात, ह्या आपण गोष्टी बघणार आहोत. ह्यामध्ये काय आहे की डिप्रेशन म्हणजे नक्की काय? माणसाला ना, प्रत्येकच माणूस आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी निराश होत असतो, कुठल्याही कारणामुळे. बरेचशी कारणं अशी आहेत की कामामध्ये फेलियर येतं, कोणाशी वाद होता किंवा ब्रेकअप होतं रिलेशनशिपमध्ये, किंवा स्कोर्स किंवा मार्क्स कमी मिळतात. ह्यामध्ये माणसाला निराशा येणं साहजिक आहे, अतिशय स्वाभाविक आहे. मग ह्या निराशेमध्ये आणि डिप्रेशनमध्ये काय फरक आहे? तर ह्याला आपण नॉर्मल सॅडनेस म्हणूयात. आणि जेव्हा हा सॅडनेस थोडासा एक्सटेंड होतो, टू बी स्पेसिफिक 2 आठवड्यांपेक्षा जर जास्त राहिला, तर मात्र हे आपण सिरियसली घेतलं पाहिजे. कुठलंही नैराश्य हे जर का 2 आठवड्यांपेक्षा 15 दिवसांपेक्षा जास्त असेल, तर मात्र नक्कीच तुम्ही तुमच्या जवळच्या थेरपिस्टला किंवा सायकॅट्रिस्टला भेटायला गेलं पाहिजे. आता डिप्रेशनची लक्षणं काय आहेत? तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग, ज्या माणसाला क्लिनिकल डिप्रेशन आहे त्याला सगळ्यामधला इंटरेस्ट हा कमी होत जातो. म्हणजे त्याला भूक लागत नाही किंवा खूप भूक लागते, त्याला झोप लागत नाही किंवा त्याला खूप झोपावंसं वाटतं. तिसरं महत्त्वाचं कारण याच्यामधलं असं असतं की ओव्हरऑल प्रत्येक गोष्टीचा इंटरेस्ट कमी होत जातो. त्याच्यामुळे त्याला डेली रुटीनमध्येही काहीही स्वारस्य वाटेनसं होतं. सकाळी उठणं, कॉलेजला, शाळेला किंवा कुठल्या कामाला जाणं, संध्याकाळी परत येणं, त्याच्यानंतर नॉर्मल तो जे काही रुटीन आत्तापर्यंत करत होता त्या रुटीनमधली मजा किंवा इंटरेस्ट हा त्याच्यासाठी गेलेला असतो किंवा कमी होत असतो. हे तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं कारण आहे. चौथं कारण म्हणजे त्याला फिजिकल विकनेस येतो. आता शारीरिक विकनेस हा मानसिक गोष्टींवर बऱ्याच वेळेला अवलंबून असतो. त्याच्यामुळे त्याला मनातूनच जर का छान वाटत नसेल तर तो शारीरिकरित्या उत्साह कसा दाखवा, त्याला शारीरिक विकनेस सुद्धा जाणवत असतो. त्याला कोणाशीच बोलावंसं वाटत नाही, कोणालाही भेटावंसं वाटत नाही. साधारणपणे आतापर्यंत तो ज्या गोष्टींमध्ये आनंद घेत होता त्या गोष्टींमध्येही त्याला आनंद मिळेल असा होतो. क्लिनिकल डिप्रेशनमध्ये असलेल्या व्यक्तीमध्ये एक्सेसिव्ह गिल्ट आपल्याला बऱ्याच वेळा बघायला मिळते. प्रत्येक गोष्टीमध्ये एक अपराधीपणाची जाणीव त्यांच्या वागण्या बोलण्यात दिसत असते. खूप चिडचिडेपण आलेलं पण असतं. एक टॉलरन्स किंवा पेशन्स कमी झालेला असतो. बऱ्याच वेळेला असं होतं ना की काहीही गोष्ट झाली तरी ते त्या गोष्टी एका स्पेसिफिक थॉटशी निगडीत ठेवतात. ते म्हणजे या सगळ्या गोष्टींना मी कारणीभूत आहे, आय एम गुड फॉर नथिंग, माझ्याच आयुष्यात या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्या गिल्टच्या सायकलमध्ये ते अडकलेले असतात. आणि बऱ्याच वेळेला चिडचिडेपणा असतो स्वभावामध्ये, कोणाशीही पटत नाही, वरचेवर वाद होतात प्रत्येकाशी, आणि असं त्यांना वाटत राहतं की मला कोणीच समजून घेत नाही. ह्या सगळ्या भावना क्लिनिकल डिप्रेशनमध्ये असलेल्या व्यक्तीच्या आपल्याला बघायला मिळतात. हे सिम्पटम्स आपल्याला जेव्हा आपल्या घरामध्ये दिसतात तेव्हा माझी अशी नम्र विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर तुमच्या जवळच्या एरियातल्या एखाद्या थेरपिस्टकडे, एखाद्या काउन्सिलरकडे किंवा एखाद्या सायकियाट्रिस्टकडे जायला हवं. आता डिप्रेशनची लक्षणं आपण बघितलेली आहेत. डिप्रेशनची कारणं काय असू शकतात? लोकांना असं बऱ्याच वेळेला वाटतं की डिप्रेशन आलंय त्याची काहीतरी कारणं नक्की असते. हो, कारणं असतात. म्हणजे एकतर बायोलॉजिकल रिझन्स असू शकतात, नाहीतर दुसरी म्हणजे सायकोलॉजिकल रिझन्स. जिथे आपल्याला समोर काही सिम्पटम्स दिसत आहेत पण त्याची कारणं दिसत नाही आहेत, तर नक्कीच ती बायोलॉजिकल कारणं असू शकतात. सायकोलॉजिकल कारणांमध्ये जर का ब्रेकअप झालेला आहे आणि ब्रेकअप झाल्यानंतर त्या व्यक्तीला आपल्या इमोशन्स हँडल करणं जमत नाही आहे, तर मग कदाचित असं असू शकतं की त्याला डिप्रेशन, क्लिनिकल डिप्रेशन आलेलं आहे. म्हणजे याला सायकोलॉजिकल कारण आहे की त्याचा ब्रेकअप झाला आहे, त्यामुळे त्याला इमोशन्स कंट्रोल करता येत नाही आहे आणि त्याच्यामुळे तो सतत निगेटिव्हिटीमध्ये जातोय, निगेटिव्ह इमोशन्समध्ये तो बांधला गेलेला आहे आणि म्हणून त्याच्या बाहेर पडण्याचा मार्ग त्याला मिळत नाही आहे, म्हणून डिप्रेशन आलेलं आहे. हे आपण सायकोलॉजिकल कारण सांगू शकतो. पण ज्यांचं सायकोलॉजिकल कारण दिसत नाही, म्हणजे रादर अतिशय सगळ्या गोष्टी चांगल्या चालू आहेत आणि अचानक माणसाला खूप नर्वस वाटायला लागतं, मग तीच सगळे सिम्पटम्स दिसायला लागतात. खूप सगळं छान चालू आहे, घर चांगलं आहे, नातेवाईक चांगले आहेत, अपॅरंटली सगळं छान आहे, मग अशा वेळेस आपण म्हणू शकतो की कुठेतरी बायोलॉजिकल रिझन त्याला असू शकतं.
बायोलॉजिकल रिझन्समध्ये ब्रेनमधल्या केमिकल्समध्ये काही इम्बॅलन्स असू शकतो आणि त्यामुळेही क्लिनिकल डिप्रेशन येऊ शकतं. म्हणजे अपॅरेंटली आपल्याला काही कारण दिसत नाही आहे, तेव्हा आपण निश्चित असं म्हणू शकतो की काही बायोलॉजिकल रिझन्स आहेत की ज्याच्यामुळे डिप्रेशन आलेलं आहे. आपल्याला बरेच जण असे म्हणताना दिसतात की बऱ्याच गोष्टी मिळालेल्या असून देखील डिप्रेशन का बरं आलं. तर तेव्हा सायकोलॉजिकल रिझन्स जरी नसतील तरी काही बायोलॉजिकल रिझन्स नक्की असू शकतात. आता ह्याच्यामध्ये केमिकल इम्बॅलन्स हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. हे केमिकल इम्बॅलन्स म्हणजे नक्की काय, त्याच्याबद्दल आपण एक नवीन वेगळा व्हिडिओ करूयात. पण तरी देखील सायकोलॉजिकल रिझन्स बरोबरच बायोलॉजिकल रिझन्स सुद्धा क्लिनिकल डिप्रेशनसाठी कारणीभूत असतात. त्याच्यामुळे फक्त सगळ्या गोष्टी आहेत म्हणून डिप्रेशन कसं काय आलं हा प्रश्न तरी आता आपल्याला पडणार नाही. यानंतरचा भाग येतो तो ट्रीटमेंटचा, उपचार. आता क्लिनिकल डिप्रेशनचे उपचार काय काय असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये डिप्रेशनचे सिम्पटम्स असलेली व्यक्ती दिसेल तेव्हा तुम्ही पहिल्यांदा सगळ्यात काय करू शकता तर जवळपास तुमच्या एरियामधल्या थेरपिस्टला किंवा सायकोलॉजिस्टला किंवा सायकियाट्रिस्टला जाऊन भेटू शकता. त्यांच्याकडनं पुढं मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. त्याही आधी मी असं म्हणेन की तुम्ही घरी पण काही प्रयत्न करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा भाग क्लिनिकल डिप्रेशनसाठी उपचार म्हणजे घरातल्या माणसांनीच आपलेपणाने जर पहिले चौकशी केली, त्यांच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, क्लिनिकल डिप्रेशनमध्ये असलेली व्यक्ती ही काही बोलत नाही जास्त. त्यांना कळत नसतं साधारण काय होतंय ते, त्याच्यामुळे त्यांचा स्वभाव हा रिॲक्टिव्ह जास्त होतो. त्यामुळे आपल्याला वाटतं अरे छोट्या गोष्टींवर का बरं हे चिडताय, छोट्या छोट्या गोष्टींवर का बरं हे असे ब्लास्ट होत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींच्या मागे जाऊन जर बघण्याचा प्रयत्न आपण करू शकलो तर निश्चित त्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. हा सगळ्यात पहिला बेसिक उपचार आहे. पहिला भाग म्हणजे लाईफस्टाईल आणि डाएट, दुसरा भाग म्हणजे थेरपी आणि तिसरा भाग म्हणजे मेडिकेशन. सगळ्यात पहिल्या भागामध्ये जेव्हा लाईफस्टाईल आणि डाएटचा भाग येतो, प्रश्न येतो, त्या व्यक्तीची नॉर्मल लाईफस्टाईल कशी आहे, त्याच्यामध्ये आपण काय बदल घडवून आणू शकतो याचा विचार केला पाहिजे. त्याचं डाएट साधारण काय आहे, त्या डाएटवर सुद्धा आपण विचारपूर्वक काम करू शकतो. त्यानंतर येते थेरपी. थेरप्युटिक उपचार हे अतिशय महत्त्वाचे आहे क्लिनिकल डिप्रेशन करता. आणि बऱ्याच वेळेला मेडिकेशन न घेताही थेरपीने डिप्रेशनवर उपचार करता येतात. त्यानंतर येतं मेडिकेशन. जेव्हा थोडंसं क्लिनिकल डिप्रेशन प्रोलॉंग झालेलं असतं, थेरपी तुम्हाला वापरण्याकरता तुमचं माइंड थोडं रिसेप्टिव्ह लागतं. त्याच्याकरता आपण उपचार करू शकतो, मेडिकेशन घेऊ शकतो आणि त्याबरोबरीने सायकोथेरपी देऊ शकतो. ह्या सगळ्यांच्या आधी डिप्रेशनसाठी काही होम रेमेडीज सुद्धा आहेत. म्हणजे जसं आपण म्हणतो आपल्या घरच्या किचनमध्येच बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे आपण आपला मूड जो आहे किंवा क्लिनिकल डिप्रेशन कमी करू शकतो आणि मूड आपला इलेव्हेट करू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे ग्रीन टी. ग्रीन टी तुम्ही जर दिवसातनं 3 वेळेला घेतला तर नक्कीच तुमच्या केमिकल इम्बॅलन्समध्ये बराच फरक पडू शकतो आणि त्याचा फायदा तुम्हाला निश्चित होऊ शकतो. याच्यामध्ये केमिकलचा इम्बॅलन्स 2 एन्झाईम्सचा होतो, 2 केमिकल्सचा इम्बॅलन्स असतो डिप्रेशनमध्ये. एक म्हणजे डोपामिन आणि दुसरं म्हणजे सेरोटोनिन. आता हे सेरोटोनिन आणि डोपामिन कुठल्या गोष्टीमधनं आपल्याला मिळू शकतं तर ग्रीन टी एक आता मी सांगितलेलं आहे. डेली यूज आपण जे काही भाज्यांमधला पालक खातो तो पालक, त्याचं सेवन जरा जास्त जर तुम्ही केलं तर नक्कीच त्याचा परिणाम होऊ शकतो. डार्क चॉकलेट म्हणजे थोडंसं बिटर असतं, थोडंसं कडवट ते चॉकलेट असतं, पण त्या चॉकलेटचा तुम्हाला तुमचं मूड इलेव्हेट करण्यासाठी नक्कीच फायदा होऊ शकतो. आय होप तुम्हाला याच्यातनं बरीच माहिती मिळाली असेल. उपाययोजनामध्ये होम रेमेडीज पण आपण दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही ट्राय करू शकता. ह्या सगळ्या व्हिडिओजमधनं मानसिक स्वास्थ्य निकोप कसं राहील हा एकच उद्देश आमचा आहे. त्याच्यामुळे या सगळ्याबद्दल तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. आवडलं तुम्हाला तर तुम्ही लाईक करू शकता, शेअर करू शकता. अजून काही तुम्हाला हवं असेल, एक क्वेश्चनर मी दिलेला आहे या व्हिडिओच्या एंडला, तो तुम्ही नक्की सोडवून बघा. काही त्याच्यावर तुम्हाला प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता. माझा ईमेल आय डी मी दिलेला आहे, तिथेही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. स्टे हॅपी, स्टे सेफ. नमस्कार.